ए तेजल एक कडक चहा मागव ना ग. अहो मम्मी किती चहा प्यादा दिवसभर. चहाने ना आयुष्य कमी होतं माहिती का. अगं मला नाही तुलाच मागव ना. हे शेजारनो तुम्ही इथे काय करता. अहो काय नाही चहा प्यायला थांबलोय. बरं ठीक आहे ऐका माझा मिठाईचा डब्बा नाही इथे ठेवून घ्या आणि अजिबात खाऊ नका. मी 5 मिनिटात आले काय ठेवून घ्या. चल तेजल ती खाऊ नको म्हटलं याच्यात काहीतरी भारीचं असेल. खायची का उचकून. अहो मम्मी ते काय विचारायला का त्या खोला खोला. तेजल मातले तोंडाला पाणी सुटले बाई. एक वडी खाऊन ठेवून देऊ ना आपण. 1 सेकंड. चल रे आपली मिठाई घेऊया. उद्या आमचं मिठाईचं बॉक्स. हा पण कसली मिठाई आहे ग. अहो काय नाही घरामध्ये लय उंदीर झालेत ना ते बाकीचं काही नाही खाती. त्या म्हणलं आज मिठाई न्यावा याचं उंदीर मनाचं औषध कालवले. आता बघा कशी उंदीर मरून जातील. काही इलाज नाही का ग. काही विलास काय नाही खाल्ले की डायरेक्ट उंदीर वर.